Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with the networking series. मागच्या लेक्चरपासून आपण नेटवर्किंग टेक्नॉलॉजी हा तुमचा चौथा चॅप्टर सुरू केलेला आहे. सो वेलकम यू ऑल. आजचा आपला लेक्चर नंबर 2 आहे, स्टडी ऑफ ट्रान्समिशन मीडिया. या लेक्चरमध्ये आपण ट्रान्समिशन मीडिया कोणकोणते आहेत, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे आणि व्हॉट इज ट्रान्समिशन मीडिया हे आपण आज बघणार आहे. ओके, सो हा पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि नेटवर्किंग टेक्नॉलॉजी हा जो चॅप्टर आहे हा तसा इझी आहे चॅप्टर आणि समजायला पण खूप इझी आहे. सो तुम्ही याचे इझिली आन्सर्स एक्झाममध्ये लिहू शकतात आणि 28 मार्कांचं वेटेज या चॅप्टरला आहे. सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे आणि जास्तीत जास्त मार्क्स तुम्ही या चॅप्टरनी कवर करू शकता. सो बी फोकस. And if you have any query, please do comment. Please subscribe our channel and hit the bell icon so that you will get the notification of each and every video. Okay, so let's start our today's video with study of transmission media, lecture number 2. If you want the notes of lectures, please join our telegram group. Link मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तिथून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला मी या नोट्स सगळ्या प्रोव्हाइड करेल. आणि जास्तीत जास्त फ्रेंड्सपर्यंत तुमच्या व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे जास्तीत जास्त लोक, जास्तीत जास्त फ्रेंड्स आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करतील किंवा जॉईन होतील, जेणेकरून जास्त कम्युनिटी असल्यानंतर ते मला खूप मोटिवेट करते आणि मी जास्तीत जास्त तुमच्यासाठी टॉपिक्स घेऊन येण्याचा प्रयत्न करते. सो प्लीज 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 शेअर व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स. ओके, so let's start study of transmission media. What is transmission media? First point is the pathway through which individual systems are connected in networks are called as a transmission media. जसं आपण मागच्या याच्यामध्ये पाहिलं होतं की व्हॉट इज नेटवर्किंग टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये आपण पहिला जो लेक्चर होता आपला त्याच्यामध्ये आपण इंट्रोडक्शन पाहिलं होतं की आपण या चॅप्टरमध्ये कोणकोणते टॉपिक्स शिकणार आहोत किंवा या चॅप्टरचा सिलेबस काय काय हे आपण लेक्चर नंबर 1मध्ये बघितलं. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिला जो आपला या चॅप्टरचा टॉपिक आहे तो म्हणजे ट्रान्समिशन मीडिया. आणि ट्रान्समिशन मीडिया म्हणजे काय, याच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येते की व्हॉट इज ट्रान्समिशन मीडिया. ट्रान्समिशन म्हणजे याच्या काहीतरी ट्रान्सफर होतं आहे, याच्यामध्ये काहीतरी ट्रान्सफर होतं आहे. आणि कुठून ट्रान्सफर होते, एक मीडियम आहे, एक मीडियममधून डेटा ट्रान्सफर होते. नेटवर्कमधून काय ट्रान्सफर होतं आहे, डेटा ट्रान्सफर होतो. तो डेटा ट्रान्सफर करण्यासाठी एक मीडियमची आवश्यकता असते. एखाद्या मीडियममधून तो डेटा ट्रान्सफर होतो. सो दॅट मीडियम इज कॉल्ड एज अ ट्रान्समिशन मीडिया. The pathway through which individual systems are connected in network that called as a transmission media. म्हणजे नेटवर्कमध्ये जे सिस्टीम्स आहेत, सिस्टम्स म्हणजे आपला कम्प्युटर, आपण आपल्या साध्या भाषेत कम्प्युटर म्हणू त्याला, की जे सिस्टीम आहे ती नेटवर्कमध्ये कनेक्टेड आहे, अशा पद्धतीने कनेक्टेड आहे की जो एकमेकांसोबत डेटा ट्रान्समिट करू शकेल. द पाथवे थ्रू विच इंडिव्हिज्युअल सिस्टम्स आर कनेक्टेड म्हणजे अशी सिस्टम की ज्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल सिस्टम्स आर कनेक्टेड आहे. कुठे, एका नेटवर्कमध्ये इंडिव्हिज्युअल सिस्टम्स कनेक्टेड आहेत, त्या पाथवेला काय म्हणतात, ट्रान्समिशन मीडिया. द पाथवे थ्रू विच इंडिव्हिज्युअल सिस्टम्स आर कनेक्टेड इन नेटवर्क्स आर कॉल्ड एज अ ट्रान्समिशन मीडिया. म्हणजे एकाच नेटवर्कमध्ये इंडिव्हिज्युअल सिस्टम एकमेकांशी कम्युनिकेशन परफॉर्म करू शकतात, अशा मीडियमला काय म्हणतात, ट्रान्समिशन मीडिया. नेक्स्ट पॉईंट इज इट मेक्स ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रॉनिक सिग्नल्स पॉसिबल फ्रॉम वन कम्प्युटर टू अनदर कम्प्युटर. मी आधीच सांगितलं की ट्रान्समिशन मीडियामध्ये काहीतरी आपण ट्रान्सफर करतो आहे. ट्रान्सफर काय करणार, डेटा करणार. तर डेटा या नेटवर्क्समध्ये डेटा कोणत्या फॉर्मॅटमध्ये जातो, तर इलेक्ट्रॉनिक सिग्नलच्या फॉर्मॅटमध्ये डेटा ट्रान्सफर होतो. सो इट ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रॉनिक सिग्नल्स पॉसिबल फ्रॉम वन कम्प्युटर टू अनदर कम्प्युटर. म्हणजे एका कम्प्युटरमधून दुसऱ्या कम्प्युटरकडे इलेक्ट्रॉनिक सिग्नल्स ट्रान्सफर करण्यासाठी ट्रान्समिशन मीडिया यूज करतं. ओके, नेक्स्ट पॉईंट इज दीज सिग्नल्स आर नथिंग बट अ बायनरी पल्स. मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपण जो डेटा ट्रान्सफर करतो, सिग्नल ट्रान्सफर करतो किंवा कम्प्युटरमध्ये एन प्रकारचे जो डेटा आपण यूज करतो, तो सगळा डेटा जो असतो तो बायनरी फॉर्मॅटमध्ये असतो. मग आपण जो इलेक्ट्रॉनिक सिग्नल जो एका कम्प्युटरमधून दुसऱ्या कम्प्युटरमध्ये पाठवणार आहोत, तो सिग्नल पण कोणता असेल, बायनरी. इट इज अ बायनरी पल्स. द सिग्नल्स आर नथिंग बट बायनरी पल्स. ओके, next point is each transmission media
each transmission media has a special characteristics that make it suitable for a specific type of services. What does mean that? म्हणजे प्रत्येक ट्रान्समिशन मीडिया, जो प्रत्येक ट्रान्समिशन मीडिया आहे त्याला काहीतरी स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स आहे. प्रत्येक ट्रान्समिशन मीडियाला काहीतरी स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स आहे. ते स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स का बरं आहे, तर हे ट्रान्समिशन मीडियाला सुटेबल बनवते एखादी सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यासाठी. कारण ट्रान्समिशन मीडिया काय हे एक सर्व्हिस प्रोव्हाइड करते ना. सर्व्हिस कोणती सर्व्हिस प्रोव्हाइड करणार आहे की तुम्ही या कम्प्युटरवरून दुसऱ्या कम्प्युटरवर इलेक्ट्रॉनिक सिग्नल सेंड करू शकता, इलेक्ट्रॉनिक सिग्नल ट्रान्सफर करू शकता. ही सर्व्हिस झाली ट्रान्समिशन मीडियाची. तर ती सर्व्हिस प्रॉपरली वर्क करण्यासाठी किंवा ती सर्व्हिस सुटेबल होण्यासाठी काही स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स ट्रान्समिशन मीडियाकडे असतात. सो ईच ट्रान्समिशन मीडिया हॅज अ स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स दॅट मेक इट सुटेबल फॉर अ स्पेसिफिक टाईप ऑफ सर्व्हिसेस. म्हणजे एखाद्या विशिष्ट प्रकारच्या सर्व्हिसेसला सुटेबल बनवण्यासाठी ट्रान्समिशन मीडियाकडे काही स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स असतात. कोणते ते आपण समोर बघू. जसं जसं व्हिडिओ समोर जाईल तसं तसं तुम्हाला त्या गोष्टी कळत जातील. ओके. सो नेक्स्ट वन, कॅरेक्टरिस्टिक्स. जसं आता इथे सांगितलं की ट्रान्समिशन मीडियाला कॅरेक्टरिस्टिक्स असतात, तर आता आपण त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स बघू की कोणकोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत आणि त्या कशा कशा उपयोगात आपण आणतो ट्रान्समिशन मीडियाच्या बाबतीत. ओके. फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज कॉस्ट ऑफ मीडिया. म्हणजे आपण जे कोणतं ट्रान्समिशन मीडिया वापरणार, ऑब्व्हियसली आपण ट्रान्समिशन मीडियासाठी केबल्सचा यूज करू, मॅक्झिमम आपण केबलचा यूज करतो, बरोबर आहे, किंवा वायरलेस मीडिया यूज करू. वायरलेस मीडिया असं काय झालं, ट्रान्समिशन मीडिया झालं. त्याच्या माध्यमातून आपण डेटा ट्रान्सफर करू शकतो. जसं ब्लूटूथ आहे, एका कम्प्युटर किंवा एका मोबाईलचं ब्लूटूथ ऑन केलं दुसऱ्या मोबाईलला तर आपण डेटा ट्रान्सफर करू शकतो. तो पण एक वायरलेस मीडिया झाला. हा एक स्वतंत्र टॉपिक आहे वायरलेस मीडिया, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. फक्त आपण आज ट्रान्समिशन मीडियाचं बेसिक इंट्रोडक्शन बघत आहे की व्हॉट इज ट्रान्समिशन मीडिया आणि त्याचे कॅरेक्टर्स. ओके. सो कॉस्ट ऑफ मीडिया, त्या ट्रान्समिशन मीडिया जो कोणता आपण यूज केलेला आहे त्याची कॉस्ट किती आहे ती खूप मॅटर करते, है ना. त्याची कॉस्ट किती आहे ती खूप मॅटर करते. देन इन्स्टॉलेशन रिक्वायरमेंट. एखादी जर आपण इन्स्टॉल करायचं म्हटलं एखादं, इथे बघा मी डायग्रामॅटिकल दाखवते. जर आता हा आपला ट्रान्समिशन मीडिया आहे तर याची सुरुवातीला काय बघितलं जाते, कॉस्ट पाहिलं जाते की याची प्राईस किती आहे, है ना. जास्त महाग असला तर आपलं ट्रान्समिशन मीडिया परवडणार नाही. सो आपल्याला ट्रान्समिशन मीडियाची सुरुवातीला कॉस्ट पाहावं लागते. हे त्याचं मेन कॅरेक्टरिस्टिक झालं. दुसरं कॅरेक्टरिस्टिक्स आहे इन्स्टॉलेशन रिक्वायरमेंट. इन्स्टॉलेशन रिक्वायरमेंट म्हणजे याला इन्स्टॉल करण्यासाठी अजून कशाची आवश्यकता आहे. जर आपल्याला त्या ट्रान्समिशन मीडियाला जर इन्स्टॉल करायचं आहे आपल्या नेटवर्कमध्ये तर त्याला अजून कशाची आवश्यकता आहे, रिक्वायरमेंट्स इन्स्टॉल करण्यासाठी त्याला कशाची रिक्वायरमेंट्स आहेत ते आपल्याला दुसरं कॅरेक्टरिस्टिक्स बघावं लागतं, आहे की नाही. त्याच्यानंतर तिसरं कॅरेक्टरिस्टिक्स आहे बँडविड्थ. बँडविड्थ म्हणजे काय, आणि सगळ्यात मेन जे कॅरेक्टर असेल ना ते म्हणजे बँडविड्थ आहे. तर व्हॉट इज मीन बाय बँडविड्थ. बँडविड्थ इज अ कपॅसिटी ऑफ द ट्रान्समिशन मीडिया. कपॅसिटी म्हणजे एका वेळी तो किती सिग्नल ट्रान्सफर करू शकतो, किती त्याच्यामध्ये कपॅसिटी आहे इलेक्ट्रॉनिक सिग्नल्स ट्रान्सफर करण्याची, त्याला काय म्हणतात, बँडविड्थ. What is bandwidth? Bandwidth means the capacity of transmission media to transfer the electronic signals from one computer to another computer. That is called as a bandwidth. Okay. Next one is attenuation. So what is attenuation? थोडक्यात जर सिंपल भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर ॲटेन्युएशन म्हणजे डिस्टर्बन्स. ॲटेन्युएशन म्हणजे डिस्टर्बन्स, ओके ना. ॲटेन्युएशन इज अ लॉस ऑफ सिग्नल स्ट्रेंथ. म्हणजे ॲटेन्युएशनमध्ये काय होतं की सिग्नलची जी स्ट्रेंथ आहे ती कधी लॉस होते. सिग्नलची स्ट्रेंथ कधी लॉस होते. तर ती किती लॉस होते, कशामुळे लॉस होते, हे सगळं जे डिटेक्ट आपण करतो ते कशामुळे, ॲटेन्युएशनमध्ये करतो. सो ॲटेन्युएशन इज अ लॉस ऑफ सिग्नल स्ट्रेंथ इन नेटवर्किंग केबल्स.
म्हणजे आपण नेटवर्कमध्ये जे केबल यूज करतो त्याच्यामध्ये सिग्नलची स्ट्रेंथ लॉस होते का, कमी होते का, जास्त होते का, डिस्टर्बन्स येतो आहे का ट्रान्सफर करण्यामध्ये, हे एक कॅरेक्टरिस्टिक झालं ट्रान्समिशन मीडियामध्ये. म्हणजे ट्रान्समिशन मीडियाला या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्याची कॉस्ट, त्याचे इन्स्टॉलेशन रिक्वायरमेंट, बँडविड्थ, ॲटेन्युएशन, या सगळ्यांकडे ट्रान्समिशन मीडियाला लक्ष द्यावं लागतं. कारण त्याला डेटा ट्रान्सफर करायचा आहे, तो डेटा प्रॉपरली डेटा ट्रान्सफर झाला पाहिजे. म्हणून प्रॉपर डेटा ट्रान्सफर होण्यासाठी त्याला या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींकडे त्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सो दीज आर सम इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज इम्युनिटी फ्रॉम इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स. इम्युनिटी फ्रॉम इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स. ओके, तर याच्यामध्ये काय आहे, त्याची इम्युनिटी पाहिली जाते, त्याची पॉवर किती आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल्स जे आहेत त्या इंटरफरन्स म्हणजे एकमेकांना ट्रान्सफर करणे, एकमेकांशी संवाद साधणे. जसं आपण बोलतो एकमेकांशी, तसं कम्प्युटर इंटरफरन्स करतात, है ना. तो इम्युनिटी फ्रॉम इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे सिग्नल्स आहेत त्याची पॉवर किती आहे ट्रान्समिशन मीडियाची. इम्युनिटी म्हणजे पॉवर, इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल्स जे आहे ते ट्रान्सफर करण्याची पॉवर. सो दीज आर सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ट्रान्समिशन मीडिया. फर्स्ट इज अ कॉस्ट ऑफ मीडिया, installation requirement, bandwidth, attenuation and immunity from the electromagnetic interference. या कॅरेक्टरिस्टिक्सवर जे आहेत तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो एक्झाममध्ये. व्हॉट इज ट्रान्समिशन मीडिया अँड व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रान्समिशन मीडिया. ओके, सो दीज आर सम इम्पॉर्टंट पॉईंट्स अबाउट द ट्रान्समिशन मीडिया. प्लीज नोट इट डाऊन. इफ यू हॅव एनी डाऊट लेट मी नो इन द कमेंट सेक्शन. ओके, सो दिस वन इज अ इम्पॉर्टंट टॉपिक ॲज पर युअर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. आणि 2018च्या एक्झाममध्ये हा क्वेश्चन विचारलेला आहे. आणि आत्तापर्यंत जे कोणते व्हिडिओज मी बनवलेले आहेत ते सगळे व्हिडिओज तुम्हाला, सगळे क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाममध्ये विचारले आहे. असेच आपण व्हिडिओ इम्पॉर्टंट जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सवरच आपण मॅक्झिमम भर देणार, की जे एकूण येणारे जे पेपर आहेत ते जास्तीत जास्त ह्याच व्हिडिओ तुम्हाला त्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट होतील. जसं आपण डेटा स्ट्रक्चरची सिरीज बघितलेली आहे, त्याच्यानंतर HTMLची सिरीज बघितलेली आहे, ऑपरेटिंग सिस्टमची सिरीज बघितली आहे, त्या सगळ्या सिरीजमध्ये आता नेटवर्किंग टेक्नॉलॉजीची सिरीज आपण सुरू केली आहे, मायक्रो प्रोसेसरची सिरीजसुद्धा आपण घेतलेली आहे. तर त्या सगळ्या सिरीजमधले जेवढे कोणते व्हिडिओज आहेत ते सगळे तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत. मी तुम्हाला एवढं सांगते की तुम्ही जर सगळेचे सगळे व्हिडिओज HTML, ऑपरेटिंग सिस्टम्स, डेटा स्ट्रक्चर, मायक्रो प्रोसेसर, आता नेटवर्किंग टेक्नॉलॉजी, याच्यानंतर मी तुम्हाला तो जो तुमचा आहे मायक्रो कंट्रोलर तो सुद्धा आहे, त्याच्यानंतर C++, हां पार्ट 1चा आपला C++ आहे, तर तो C++ सुद्धा मी तुमच्यासाठी अपलोड करणार आहे येत्या 2-3 दिवसांमध्ये. सो सगळे व्हिडिओ जर तुम्ही सर्च केले तर तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स मिळण्याचे कम्प्युटर सायन्समध्ये चान्सेस आहेत. सो प्रत्येक व्हिडिओ फॉलो करा. जर तुम्हाला म्हणजे व्हिडिओज आवडत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये तसं सांगा, कारण तुमच्या एखाद्या कमेंटने सुद्धा आम्हाला व्हिडिओज बनवण्यामध्ये जास्त मोटिवेशन मिळते. सो मला खूप छान वाटते तुमचे कमेंट्स ऐकून. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. इफ यू हॅव एनी क्वेरी लेट मी नो इन द कमेंट सेक्शन. ओके, thank you so much. Please subscribe our channel and hit the bell icon.